नमस्कार माझ्या छोट्या छोट्या मित्रांनो. चला चला हो जाऊ या गोष्टींच्या त्या गावाला. चला चला हो जाऊ या गोष्टींच्या त्या गावाला. प्राण्यांच्या, पक्ष्यांच्या, फुलांच्या अन मुलांच्या, राजाच्या, राणीच्या, पर्यांच्या अन पावसाच्या, छान छान गोष्टी ऐकायला. चला चला हो जाऊ या गोष्टींच्या त्या गावाला. चला चला हो जाऊ या गोष्टींच्या त्या गावाला. नमस्कार माझ्या छोट्या छोट्या मित्रांनो, मी स्नेहा तुमचं या गोष्टींच्या गावामध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक नवीन गाणं आणि एक गोष्ट, आणि अजून एक गंमत आहे, पण ती मी तुम्हाला गोष्ट झाल्यानंतर सांगेन. आता इथे सगळीकडेच खूप थंडी वाजतेय. तुमच्याकडे आहे का थंडी? रात्री तर खूप थंडी पडते ना, मग तुम्ही स्वेटर, शाल, मफलर असं सगळं घालता की नाही? काळजी घ्यायची हा सगळ्यांनी. आणि मला एक सांगा, जंगलामध्ये पण तर थंडी पडत असेल. आपल्याला तर घरात बसून थंडी वाजते. जंगलातले प्राणी काय करत असतील? त्यांच्याकडे असेल का स्वेटर, शाल? विचार करा, विचार करा. मी सांगू? नको, त्यापेक्षा आपण ते या गाण्यामध्येच बघूयात. जंगलातील प्राण्यांना भलतीच थंडी भरली. एका जंगलातील प्राण्यांना भलतीच थंडी भरली. स्वेटर मफलर घालून त्यांनी शेकोटी पेटवली. स्वेटर मफलर घालून त्यांनी शेकोटी पेटवली. एका जंगलातील प्राण्यांना भलतीच थंडी भरली. एका जंगलातील प्राण्यांना भलतीच थंडी भरली. स्वेटर मफलर घालून त्यांनी शेकोटी पेटवली. स्वेटर मफलर घालून त्यांनी शेकोटी पेटवली. होता थंडीचा महिना, अवघे जंगल गारठले. आईच्या हो खुशीत दडले इवले इवले से पिल्ले. होता थंडीचा महिना, अवघे जंगल गारठले. आईच्या हो खुशीत दडले इवले इवले से पिल्ले. हुडहुडली जंगलातून सारी बाळ चिल्ली पिल्ली. हुडहुडली जंगलातून सारी बाळ चिल्ली पिल्ली. स्वेटर मफलर घालून त्यांनी शेकोटी पेटवली. स्वेटर मफलर घालून त्यांनी शेकोटी पेटवली. काश्मीरचे ते कानटोपरे सिमल्याची होशाल. वॅसलीन इमल्या ओठावर अन गोऱ्या गालावर. काश्मीरचे ते कानटोपरे सिमल्याची होशाल. वॅसलीन इमल्या ओठावर अन गोऱ्या गालावर. गरम गरम त्या पाण्याची गो बापई मग घेतली. गरम गरम त्या पाण्याची गो बापई मग घेतली. स्वेटर मफलर घालून त्यांनी शेकोटी पेटवली. स्वेटर मफलर घालून त्यांनी शेकोटी पेटवली. गारठ्याने त्या प्रत्येकाचे झालेला नवनाक. सर्दी पडशाला निमंत्रण आणा आले पाक.
चिमण्यांची हो नाके सर्दीने फुरफुरली, चिमल्या चिमल्यांची हो नाके सर्दीने फुरफुरली. स्वेटर मफलर घालून त्यांनी शेकोटी पेटवली, स्वेटर मफलर घालून त्यांनी शेकोटी पेटवली. एकदा जंगलातील प्राण्यांना भलतीच थंडी भरली, एकदा जंगलातील प्राण्यांना भलतीच थंडी भरली. स्वेटर मफलर घालून त्यांनी शेकोटी पेटवली, स्वेटर मफलर घालून त्यांनी शेकोटी पेटवली, स्वेटर मफलर घालून त्यांनी शेकोटी पेटवली, स्वेटर मफलर घालून त्यांनी शेकोटी पेटवली. आवडलं का तुम्हाला गाणं? आवडलं ना? किती छान शेकोटी पेटवली ना जंगलातल्या प्राण्यांनी. मग अशीच शेकोटीची एक गोष्ट ऐकायची आहे. चला तर मग. गोष्टीचं नाव आहे जंगलातली शेकोटी. खूप खूप वर्षांपूर्वी चैत्रबन नावाचं एक खूप मोठं घनदाट जंगल असतं. त्या जंगलामध्ये खूप वेगवेगळे प्राणी राहत असतात. पण एके वर्षी तिथे खूप थंडी पडते आणि सगळे जंगलातले प्राणी त्या थंडीने अगदी गारठून जातात. त्यांना गुहेमध्ये झोप लागत नसते, झाडावरती माकडांना झोप येत नसते, थंडीने कुडकुडत असतात. सगळ्या जंगलातल्या प्राण्यांची छोटी छोटी पिल्लं तर बिचारी पार कोमेजून गेलेली असतात. घरट्यातली पिल्लं पण अगदी मलूल झालेले असतात. मग सगळे जंगलातले प्राणी ठरवतात की आपण जाऊन राजाशी यावर बोलूयात. जंगलातला राजा कोण असतो? सिंह. मग सगळे प्राणी ठरवतात की आपण सिंहाकडे जाऊ आणि ह्या थंडीवर काहीतरी उपाय शोधून काढू. मग सगळे प्राणी सिंहाच्या गुहेकडे जायला निघतात. तुम्हाला माहितीये का सिंहाची गुहा कुठे असते? जंगलाच्या मधोमध एक छोटंसं तळं असतं आणि या थंडीमुळे त्या तळ्याचं पाणी पण बर्फासारखं थंड झालेलं असतं. त्या तळ्याच्या बाजूला सिंहाची गुहा असते आणि सिंहाच्या गुहेसमोर एक खूप मोठं मैदान असतं. त्या मैदानामध्ये या सगळ्या प्राण्यांची सभा भरत असते. सगळे प्राणी राजाकडे येतात आणि ते त्या मैदानावरती उभे राहतात आणि राजाला सांगायला लागतात की एवढी थंडी पडलीये, काय करता येईल आपल्याला? सगळ्या लहान लहान प्राण्यांना तर खूप त्रास होतोय. राजा विचार करायला लागतो आणि त्याला एक कल्पना सुचते. तो म्हणतो, आपण आपल्या ह्या सभेच्या ठिकाणी मधोमध एक मोठी शेकोटी उभं करूयात. सगळ्यांना त्याची ही कल्पना खूप आवडते. त्याप्रमाणे जंगलातले सगळे प्राणी छोटे छोटे पालापाचोळा, काड्या, लाकूड असं सगळं गोळा करून आणतात आणि त्यांना मदत कोण करतं? हत्ती दादा. हत्ती दादा आपल्या सोंडेने ते लाकडाचे मोठे ओंडके एकमेकांवर रचतात. आणि हत्ती दादांना कोण मदत करतं माहितीये का? माकडोबा. माकडोबा झाडाच्या फांद्यांनी, पारंब्यांनी ते सगळे लाकडाचे ओंडके एकमेकांना बांधून ठेवतात. जंगलात एक छोटीशी खारुताई येते. ती 2 दगडं घेते आणि एकमेकांवरती घासून त्याच्यातनं ठिणगी उत्पन्न करून शेकोटी पेटवते. सगळ्या प्राण्यांना खूप आनंद होतो. सगळे प्राणी शेकोटीच्या जवळ गोलाकार बसतात आणि राजा पण त्याच्या सिंहासनावर बसतो. पण जंगलात सिंहासन कुठे येणार? जंगलामध्ये राजाच्या गुहेच्या बाहेर 2 मोठी दगडं असतात, जेणेकरून बघितल्यावर असंच वाटतं की राजा त्याच्या सिंहासनावर ऐटीत बसलेला आहे. सगळे प्राणी छान ऊब घेत असतात त्या शेकोटीची आणि त्यांना खूप छान वाटत असतं. थोडीशी ऊब मिळाल्यानंतर जंगलामध्ये असते एक कोकिळताई आणि ऊब मिळाल्यानंतर कोकिळताईची थंडी थोडी कमी होते आणि कोकिळताई गाणं म्हणायला लागतात. तुम्ही कोकिळताईचं गाणं ऐकलंय का कधी? ऐकलंय? कधी म्हणतात कोकिळताई गाणं? बरोबर उन्हाळ्यामध्ये. कुहू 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 कुहू. हो ना? कोकिळताई असं गाणं म्हणतात की नाही? तर ह्या कोकिळताई ऊब मिळाल्यानंतर गाणं म्हणायला लागतात. कोकिळताईंचं सुरेल गाणं ऐकून सगळ्यांना एकदम छान वाटतं. त्यानंतर माकडोबांची टोळी उठून उभी राहते आणि माकडोबांची टोळी काय करते माहितीये का? माकडोबांची टोळी काही लाकडं, काही ओंडके गोळा करून आणतात
आणि ते सगळे ड्रम वाजवायला लागतात. इतकं छान ड्रम वाजवतात की सगळे प्राणी खूप आनंदी होतात. त्यानंतर उठून उभे राहतात मोर दादा, आणि मोर दादा छान असा नाच करतात. तुम्हाला माहिती का मोर नाच कधी करतात? बरोबर पावसाळ्यात करतात. पण थंडी असूनही शेकोटीच्या उभेमुळे मोर दादांना खूप छान वाटत असतात. ते खूप आनंदी असतात. म्हणून मोर तिथे सगळ्यांच्या समोर मधोमध खूप सुंदर नाच करतात. सगळ्यांना खूप आनंद होतो. आणि मग जंगलाचा राजा सिंह ठरवतो की आपण 2 दिवसांनी सगळेजण असंच भेटूयात आणि प्रत्येकाने, जंगलातल्या प्रत्येक प्राण्याने काही ना काहीतरी कला सादर करायची. आणि सगळ्यांना राजाची ही कल्पना खूप आवडते. सगळेजण खूप आनंदी होतात आणि ठरवायला लागतात की कोण नक्की कुठली कला सादर करेल. सगळेजण त्यांच्या त्यांच्या ग्रुपमध्ये असतात. पण बिचारा एकटाच जिराफ एकटा उभा असतो. तो विचार करायला लागतो, मला काय करता येईल? तो बिचारा एकटाच असतो. खूप विचार करूनही त्याला काही सुचत नाही. पण मोर दादांचा नाच बघून त्याला मनोमन इच्छा असते की आपणही नाच करावं. पण तुम्हाला माहितीये का, त्याची मान एवढी उंच असते, त्याचे पाय इतके लांब असतात की त्याला नीट पळता सुद्धा येत नसतं. बरेचदा तर प्राण्याच्या मागे पळताना, पकडापकडी खेळताना तो चालता चालता आणि पळता पळताच पडत असतो. त्यामुळे जिराफला विचारच करत बसतो तो. त्याला कळतच नसतं, सुचतच नसतं की नक्की काय करू. दुसऱ्या दिवशी सकाळी जिराफचे काही मित्र त्याला विचारतात, जिराफ तू काय करणार आहे? जिराफ म्हणाला, मी नाच करणार आहे. काही मित्र हसायला लागतात. ते म्हणतात, अरे तुला पळता पण येत नाही, तू नाच कसला करणार? जिराफला खूप वाईट वाटतं आणि तो एकटाच निघून जातो. चालत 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 तो एका मोठ्या झाडाजवळ येऊन थांबतो. रात्र झालेली असते. आकाशात मोठा चंद्र असतो. जिराफ आपला उदासपणे तिथे उभा असतो. आणि त्या झाडावरती असतात कोकिळताई. कोकिळताई जिराफला बघतात आणि विचारतात, काय झालं? जिराफ त्याला सगळं सांगतो कोकिळताईंना की मला ना नाच करायचाय, पण माझे मित्र मला म्हणतात की मी चालता चालता आणि पळता पळताच पडून जातो, मला नाच येणारच नाही. मग कोकिळताई त्याला हसून समजावू लागतात, तुला माहिती का जिराफ, मी गाणं कसं शिकले ते? जिराफ त्यांना म्हणतो, सांगा. कोकिळताई म्हणतात की जेव्हा मी लहान होते मलाही गाणं म्हणता येत नव्हतं, पण मला गाणं शिकायला मदत केली ती या चंद्राने. जिराफला कळतच नाही. कोकिळताई पुढे म्हणतात की मला ना असं वाटायचं की हा चंद्र माझ्याचकडे बघतोय आणि माझ्यासाठीच एवढा प्रकाशमान झालाय. आकाशात असंख्य तारे तारका आहेत, ते माझ्यासाठीच आहेत. मला पानांच्या सळसळीमध्ये पण संगीत ऐकू यायचं. मला पाण्याच्या झुळझुळ झुळझुळ वाहण्यामध्ये पण संगीत ऐकू यायचं आणि म्हणून मी गाणं शिकले. मग आता तू पण एक काम कर, डोळे बंद कर आणि पानांची सळसळ ऐक, नदीचं पाणी, तलावाचं पाणी झुळझुळ वाहतंय ते ऐक, त्याच्यामध्येच संगीत जाणवे. जिराफला फार आवडली कल्पना. जिराफने आपले डोळे बंद केले आणि तो नाचाची तयारी करू लागला. पडला, दोनदा पडला, तीनदा पडला, पण तरी तो उभा राहिला आणि नाचाचा सराव त्याने चालू ठेवला. ते जण सभेच्या भोवती आणि राजाच्या गुहेच्या बाहेर उभे राहतात. राजा त्यांना सुरुवात करायला सांगतो. ठरल्याप्रमाणे कोकिळताई आपलं गाणं सादर करतात. त्या इतकं सुंदर गाणं म्हणतात की त्यांच्या गाण्याने सगळे प्राणी मंत्रमुग्ध होऊन जातात. खूप छान वाटतं सगळ्यांना. त्यांच्यानंतर येतात मोरदादा. मोरदादा इतका सुंदर नाच करतात की सगळ्यांना त्यांचा नाच खूप आवडतो. बेभान होऊन नाच करत असतात मोरदादा. त्यानंतर येतो माकडांची टोळी. माकडांचा ग्रुप येतो आणि माकडांचा हा ग्रुप काय घेऊन येतो माहितीये का? मोठेच्या मोठे उंडके, फांद्या, झाडाच्या पारंब्या आणि त्यापासून त्यांनी बनवलेला असतो त्यांचा मंकी बँड, ड्रम, गिटार
आणि अशी कितीतरी वाद्य त्यांनी बनवलेले असतात. आणि हा मंकी बँड इतका सुंदर म्युझिक पीस सादर करतात, खूप छान वाजत असतात ते. सगळ्यांना खूप आनंद होतो. त्यानंतर कोण येतात माहितीये का? त्यानंतर येतो हत्ती दादांचा ग्रुप. हत्तींचा कळप येतो. आणि हत्ती दादांनी काय केलं असेल? हत्ती दादांनी एक मोठा टॉवर उभा करतात. कुणाचा? एलिफंटार. एका दुसऱ्या हत्तीवरती तिसरा हत्ती, तिसऱ्या हत्तीच्या वरती चौथा हत्ती आणि त्यांच्यावर हत्तीचं छोटंसं पिल्लू. असं ते 5 हत्तींचा मनोरा तयार करतात. सगळ्या जंगलातल्या प्राण्यांना खूप आनंद होतो. आणि सगळ्यात शेवटी कोण येतं? जिराफ येऊन उभा राहतो. राजा जिराफला विचारतो, काय करणार आहेस? जिराफ सांगतो, मी नाच करणार आहे. परत एकदा काही प्राणी हसायला लागतात, पण जिराफ त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. कोके त्यांनी सांगितल्याप्रमाणे तो डोळे बंद करतो आणि आकाशातल्या चंद्राला आठवू लागतो. आकाशाचा चंद्र त्याच्याकडेच बघून हसत असतो बर का. आकाशातल्या चंद्राचा प्रकाश सगळीकडे पसरलेला असतो. असंख्य तारा लुकलुकत असतात. झाडाच्या पानांची सळसळ ऐकू येत असते. तळ्यातलं पाणी झुळझुळ झुळझुळ वाहत असतं. आणि अशाच याच्यामध्ये जिराफ नाच करायला लागतो. पहिली स्टेप, दुसरी स्टेप आणि तिसऱ्या स्टेप नंतर जिराफ एक जोरदार गिरकी घेतो. त्याच्या या गिरकीने सगळेच प्राणी अचंबित होतात की आतापर्यंत चांगला नाच न करता येणं सोडाच, चांगलं चालताही येत नव्हतं असा हा जिराफ अचानक नाच कसा करायला लागला. सगळेजण त्याच्याकडे बघत असतात. आणि तेवढ्यात जिराफ एक उंच उडी घेतो आणि त्याच्या नाचाचा शेवट करतो. सगळ्या प्राण्यांना खूप छान वाटतं. सगळेजण खूप टाळ्या वाजवतात. जिराफ सगळ्यांना दाखवून देतो, प्रयत्न केला तर काहीच अवघड नाहीये. राजा खूप खुश होतो. आणि तेव्हा राजा सगळ्यांना सांगतो की दरवर्षी थंडीमध्ये आपण शेकोटी पेटवायची आणि शेकोटीच्या भोवती सगळ्यांनी मिळून आपली एक एक कला सादर करायची. आणि त्या वर्षीपासून जंगलामध्ये सुद्धा शेकोटी आणि त्याच्याबरोबर सगळी गंमत सुरूच राहते. आपली गोष्ट संपली, सगळ्यांना मजा आली. आवडली का तुम्हाला गोष्ट? जिराफने किती छान डान्स केला ना शेकोटीच्या भोवती. किती मस्त. आणि प्रत्येकाने काही ना काहीतरी नवीन सादर केलं होतं. खूप छान. आता मी तुमच्यासाठी एक छानसा गेम घेऊन आली आहे. आणि हा गेम तुम्ही तुमच्या घरातल्यांबरोबर, मित्रमैत्रिणींबरोबर शेकोटीच्या भोवती खेळू शकता. कसा? ह्या गेम मध्ये तुम्हाला सगळ्यांना राऊंड मध्ये गोल करून बसायचं आहे आणि एकेकाने शेकोटीला कोण कोण आलं ते सांगायचं आहे. पण पहिल्याने जे सांगितलं ते दुसऱ्याने परत सांगून नवीन माणसाला ऍड करायचं. तिसऱ्याने पहिल्या 2ची नावं घेऊन तिसऱ्या माणसाला ऍड करायचं. एक्झाम्पल देऊ? ऐका तर मग. साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची म्हातारी शेकोटीला आली. साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची म्हातारी, म्हातारीचा मुलगा शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची म्हातारी, म्हातारीचा मुलगा, मुलाची बायको शेकोटीला आली. साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची म्हातारी, म्हातारीचा मुलगा, मुलाची बायको, बायकोचा भाऊ शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याचा म्हातारी, म्हातारीचा मुलगा, मुलाची बायको, बायकोचा भाऊ, भावाचा कुत्रा शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची म्हातारी, म्हातारीचा मुलगा, मुलाची बायको, बायकोचा भाऊ, भावाचा कुत्रा, कुत्र्याचं शेपूट शेकोटीला आलो. साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची म्हातारी, म्हातारीचा मुलगा, मुलाची बायको, बायकोचा भाऊ, भावाचा कुत्रा, कुत्र्याचं शेपूट, शेपटावरची माशी शेकोटीला आली. साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची म्हातारी, म्हातारीचा मुलगा, मुलाची बायको, बायकोचा भाऊ,
भावाचा कुत्रा, कुत्र्याचे शेपूट, शेपटीवरील माशी, माशीचे पंख शेकोटीला आले, माशीचे पंख शेकोटीला आले, माशीचे पंख शेकोटीला आले. छान वाटला ना हा गेम? मग तुम्ही पण हा मेमरी गेम खेळायचा आहे घरातल्या सगळ्यांबरोबर आणि खूप खूप मजा करायची आहे. काय मग आजचं गाणं, गोष्ट आणि गेम आवडला का? आवडलं ना? मग मला नक्की कळवा. कुठे कळवणार? गोष्टींच्या गावच्या फेसबुक पेजला. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्हाला जर माझी गोष्टी, गाणी आवडत असतील तर यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन गोष्टी संगे, नवीन गाण्या संगे. तोपर्यंत गोष्टींच्या गावाला यायचं. हा, टाटा.